कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमन संतांच्या पायी ज्यांनी दाखवले भक्ती मार्गाचे चमत्कार. नमन संतांच्या पायी ज्यांनी दाखवले भक्ती मार्गाचे चमत्कार. इथे जमलेल्या रसिक बंधू भगिनींना माझा पहिला नमस्कार. सद्गुरुनाथा तूच माझा पिता, तूच माझी माता, तूच माझी माता. विनवितो आता जोडून हाता, तुझी मज देई सगळे गीत गाता. सद्गुरुनाथा तूच माझा पिता, तूच माझी माता, तूच माझी माता. सद्गुरुनाथा तूच माझा पिता, तूच माझी माता, तूच माझी माता. सद्गुरुनाथा तूच माझा पिता, तूच माझी माता, तूच माझी माता. मला मोहाची दुनिया ही सारी, तुझ्या लोक सारी मदया तुझारी, मदया तुझारी, मदया तुझारी. लोक मनवारी जवळ घेईन आता, तुझविन म्हटला आई गोड राजा. सद्गुरुनाथा तूच माझा पिता, तूच माझी माता, तूच माझी माता. सद्गुरुनाथा तूच माझा पिता, तूच माझी माता, तूच माझी माता. विनवितो आता जोडून हाता, तुझी मज देई सगळे गीत गाता. सद्गुरुनाथा तूच माझा पिता, तूच माझी माता, तूच माझी माता. सद्गुरुनाथा तूच माझा पिता, तूच माझी माता, तूच माझी माता. बळी पडले विश्वास दाता. सद्गुरुनाथा तूच माझी माता, तूच माझी माता. सद्गुरुनाथा
मी हाता बुद्धिमान देई सवे गीत गाता साधुराजा तुझ माझा पिता तुझ माझी माता तुझ माझी माता साधुराजा तुझ माझा पिता तुझ माझी माता तुझ माझी माता सवे गीत गाता साधर गाता तुझ माझा पिता तुझ माझी माता तुझ माझी माता साधर गाता तुझ माझा पिता तुझ माझी माता तुझ माझी माता साधर गाता तुझ माझा पिता तुझ माझी माता तुझ माझी माता श्री गजानन महाराज की श्री गंगेश्वर महाराज की अखंड नागेश्वरीचा शक्ती मुळगती भानुदास घराण्याचा सुरे भाई सुरेयांचा भारती